आमच्या आपट्याच्या झाडावर हे असं छोटंसं घरटं बांधलं होतं एका छोट्या पक्ष्याने. कोणता पक्षी आहे ओळखायला येत नाहीये. आधीच म्हणजे काळोख आहे आणि ते पक्षी पण एकदम लहान आहे. हा कोणता पक्षी आहे तो ओळखायला येत नाहीये, पण आम्ही गुगलवर सर्च केला तर आम्हाला सूर्यपक्षी म्हणून त्याच्यात दाखवलं. तुम्हाला आपल्या बोलीभाषेत या पक्ष्याला काय नाव असेल तर माहीत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.